नमस्कार फ्रेंड्स, मी कविता एसके रेसिपीज इन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण पाहूयात एक मस्त हेल्दी नाश्त्याचा प्रकार पाहूयात आणि तेही आपण राशनच्या तांदूळापासून म्हणजेच कोकणमध्ये मिळतात त्या तांदूळापासून आपण आज हा नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत। तर खूप वेगळा प्रकार आहे, खूप टेस्टी होणार आहे। तर हे तांदूळ आहेत, एक वाटी भरून घेतलेत मी आणि आता हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेऊन एक तासभर भिजत घालणार आहे। फक्त तासभर भिजत घालून आपल्याला हा नाश्ता बनवायचा आहे आणि पद्धत खूप वेगळी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की तुम्ही पहा। तर ह्या पद्धतीने जर केला तर खूप टेस्टी होईल आणि जरी ढोकळ्यासारखा दिसत असला तरी पण खूप चविष्ट आहे हा नाश्ता। तर एवढं पाणी घातले मी भिजवण्यासाठी आणि एक तासभर ह्याला भिजत ठेवते। एक तासानंतर बघा हे तांदूळ असे भिजलेले आहेत, मस्त फुगलेत बघा। तांदूळ रॅशनचे असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही याला भिजायला, एक तासभरामध्ये भिजलेले आहेत। आणि हे पोहे घेतलेत मी एक वाटी भरून आणि हे पोहे याच्यात टाकलेले आहेत आणि लगेचच आता याला मिक्सरच्या भांड्यात घालून याला फिरवून घेणार आहे। आणि आपल्याला एक छोट्या वाटीभर दही लागणार आहे याच्यासाठी। खूप चविष्ट होतो आणि पटकन होतो, रात्रभर किंवा 7-8 घंटे तांदूळ भिजवायची गरज नाही। इडलीसारखं तुम्ही इडलीच्या साच्यामध्ये पण बनवू शकता हा नाश्ता। आणि मी थोडंसं दही घालून याला मस्त असं बारीक पेस्ट करून घेतली आहे बघा याची। दही घातल्यामुळे चवीला छान होतं। मी अशा पद्धतीने सगळे तांदूळ मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत आणि आता याच्यामध्ये एक फोडणी घालणार आहोत, म्हणजे तडका देणार आहोत याला आपण। बघा बॅटर अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे। तर आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि याच्यामध्ये थोडंसं तेल घातले, मोहरी घातली। लगेच तेल गरम झाल्यावर थोडेसे जिरे पण घालते। जिरे, मोहरी, हिरव्या मिरची तुकडे, कढीपत्ता घेऊन आपण फोडणी घालूयात। तर लाल आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, थोडंसं कलर दिसेल छान म्हणून। थोडासा कढीपत्ता आणि लगेच याच्यामध्येच थोडीशी कोथिंबीर घालते मी। हे छान तडतडलं, मिरच्या चांगल्या फ्राय झाल्या की आपण आता याच्यामध्ये घालूयात हे तडका आणि ह्याला चांगलं मिक्स करून घेऊयात। लाल तिखट, ठेचा वगैरे काही घालायची गरज नाही, ह्या तिखट मिरच्या आहेत त्यामुळे तिखटपणा छान येईल आपल्या ढोकळा म्हणू शकता ढोकळ्याला। कारण की आकार जरी चौकोनी दिला नसला तरी पण ढोकळा स्टाईलच आहे ही रेसिपी, म्हणून मी ढोकळा म्हणत आहे। तर याच्यामध्ये आता चवीनुसार मी एक चमचाभर मीठ घातले। याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा घालूयात, मस्त स्पंजी आणि मऊ लुसलुशीत होण्यासाठी म्हणून। आणि थोडंसं लिंबू सत्व घालते पहा मी, चिमूटभर होईपर्यंत। आणि ह्याला चांगलं मिक्स करून घेऊयात, म्हणजे छान मऊसर, कापसासारखा मऊसर असा होईल आपला ढोकळा। आणि डब्याला थोडंसं तेल लावले आणि एक वेगळी प्रोसेस म्हणजे मी ह्याला केळीच्या पानावरती शिजवणार आहे। केळीच्या पानावरती शिजलेलं अन्न खूप मस्त हेल्दी असतं, आरोग्यासाठी खूपच हेल्दी असतं, त्यामुळे मी माझ्याकडं होतं अवेलेबल म्हणून केळीचं पान मी याच्यामध्ये घातले। नाही घातलं तरी चालतं, डब्याला तेल लावून तुम्ही ढोकळ्याप्रमाणेच किंवा केकनुसार ह्याला शिजवून घेऊयात आपण केकसारखं। ह्याला एक 20-25 मिनिटे मिडियम गॅसवरती आपण शिजवून घेणार आहोत। हे बॅटर पूर्ण मी ओतलेलं आहे, म्हणजे केळीच्या पानातून खाली गेलं तरी पण चिटकणार नाही डब्याला, म्हणून मी तेल लावले थोडंसं। आणि आता हे बॅटर मी कढईमध्ये शिजवणार आहे। तर गॅसवरती मी 1-2 मिनटं आधी कढई ठेवलेली होती गरम होण्यासाठी, प्रीहीट होण्यासाठी कढई ठेवली होती। आणि आता हे डब्बा मी कढईमध्ये ठेवते। कढई छान गरम झाली, मी पाणी, मीठ वगैरे काहीच घातलेलं नाही आणि झाकण ठेवून मी मस्त ह्याला शिजवून घेणार आहे। थोडंसं एक पहिले 5 मिनटं गॅस फुल ठेवायचा आणि नंतर थोडंसं मीडियम करून ह्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे। मी असं दिसतं काचेचं झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे दिसत आहे आपल्याला ढोकळा बघ मस्त फुगलेला आहे। आणि अजून थोडा शिल्लक राहिला होता, अजून एक 2-3 मिनटं मी याला शिजवले। खूप छान असा मऊ लुसलुशीत कापसासारखा हा ढोकळा तयार झालेला आहे आपला। एका टूथपिकने मी ह्याला चेक करते बघा, बिलकुल चिटकलेला नाही, म्हणजे आतमधून पण छान शिजलेला आहे आपला ढोकळा। आणि ह्याच्या कडा लूज करून मी ह्याला आता प्लेटमध्ये काढून घेते ढोकळा। तांदूळाचा ढोकळा म्हणू शकतो आपण ह्याला। झटपट एक तासभर तांदूळ भिजत घातले की लगेच होतो। मुलांना काही नवीन खायचं असेल, संडेच्या दिवशी काहीतरी मुलं ऑर्डर करतातच बनवण्यासाठी, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचा ढोकळा त्यांना करून द्या तांदूळाचा। इडली खाऊन कंटाळा आला असेल तर ह्या स्टाईलने तुम्ही नक्कीच बनवा। आणि खालचा भाग पण मस्त केकसारखा झालाय, छान चवीला पण खूप छान लागतो। तर बघा मऊ झालाय मस्त। अजून एक मी फोडणी घातली, ह्याच्यामध्ये तीळ आणि गाजराचे तुकडे टाकलेत मी, थोडंसं गाजर होतं अवेलेबल म्हणून। तर ह्याला मी केकसारखंच कट करून घेते किंवा चौकोनीसुद्धा तुकडे ह्याचे करू शकता। बघा कट करताना तुमच्या लक्षात येत असेल किती मऊसर झालाय मस्त।
आणि टेस्टी तर झालायच. आपण मिरचीचे तुकडे, मिरच्या खूप तिखट होत्या त्यामुळे चविष्ट पण झालाय. दही घातलंय आपण त्याच्यामुळे पण चव लागणार आहे छान. तर ह्याचे मी अशा पद्धतीने केकसारखे पीसेस केलेले आहेत आणि आता याच्यावरती मी फोडणी घालते. त्याच्यामध्ये पण मी मिरचीचे तुकडे घातलेले नाहीत फोडणीमध्ये, गाजराचे तुकडे, जिरे, मोहरी, कोथिंबीर आणि तीळ घातलेत ह्या फोडणीमध्ये मी. तर ही फोडणी सगळीकडे थोडीशी लावून घ्यायची. माझ्याच्याने थोडीशी खालीच पडलेली आहे ताटामध्येच. तर मस्त ह्याचं बघा खूप छान झाला आहे मऊसर असा. आणि केळीच्या पानावरती मी हा ढोकळा आता काढून घेते. केळीचं पान खूप छान वाटतं जेवायला त्याच्यावरती आणि छान दिसण्यासाठी म्हणून मी थोडंसं अर्धे पीसेस ह्याचे खूप मोठा होता जाडसर म्हणून मी थोडंसं हाफ असं कट केलेलं आहे त्याला. एका पीसचे 2 भाग करून मी केळीच्या पानावरती मस्त सजवून घेतले. फ्रेंड्स, ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय.